Hello guys, welcome to today's vlog. We with Nikhil Pal and vlogs. आशुतोष उर्फ पाव आणि आमचा सबणी आम्ही सगळे आज चाललो आहे कर्जतला माझ्या फार्म हाऊसवर गोतावळ्या. ठीक आहे, अजून दोघं माणसं येत आहेत. शॉर्ट्स काढू दोन नक्की आता अजून दोघे जण येत आहेत. ठीक आहे, सौरभ लाडे उर्फ आमचा जिम ट्रेनर राणादा आणि दुसरा जय भूपाल उर्फ हे आमच्या मागे आता येणार आहेत. ठीक आहे, तर लवकरच भेटू. वेलकम बॅक टू द नाईट वॉकर्स ब्लॉग. ठीक आहे, हां आता हे दोघे परत आले. ठीक आहे, ट्रेनर राणादा. ठीक आहे, आता आम्ही सगळे चाललोय कर्जतला बाईक राईड. ठीक आहे ठीक आहे, भेटूया परत थोड्या वेळाने. वडापाव. आता आम्ही पहिला स्टॉप घेतलेला आहे. तर हा पहिला स्टॉप आहे इथे कर्जतच्या शेडूंग नाक्याच्या वडापावच्या इथे. आम्ही नेहमी जेव्हा या रूटवर जातो तेव्हा हा वडापाव खातो. लय भारी वडापाव. ह्याचं लोकेशन पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टीच्या समोर एकदम हायवेला लागूनच आहे हा वडापाव. एक्झॅक्ट लोकेशन पाहिजे असेल तर 192.100 138 146 145 हे गुगल मॅप्सवर टाका. पाटील फिटनेसच्या समोर. पाटील फिटनेसचा जो बोर्ड बंद हो गया. अरे चालू राहतं. पाटील फिटनेसचा जो बोर्ड लागलाय तिकडे छोटासा दिसत असेल तुम्हाला. हे मस्त गरम गरम वडापाव आलेले आहेत आमचे. अरे दादाने दिलेले आहेत. थँक्यू दादा.
हॅलो सॉरी हॅलो गाईज वेलकम बॅक टू द ब्लॉग. आम्ही पोचलो आता कर्जतला. आता हा पहिला पाऊस तुम्हाला दाखवतो. आम्ही एन्जॉय करतोय. ठीक आहे. हा पावसाळ्याचा पहिला पाऊस. I like to cry in the rain because no one can see my tears. कसं वाटतं पहिल्या पावसाबद्दल? बरं वाटतंय. जरा एक बाटली पण असली तर जास्त बरं वाटेल. हे सौरभ लाडे फोटो काढण्यात बिझी, जरा टेन्शनमध्ये वाटतंय. आमचे ट्रेनर सौरभ लाडे आणि शिष्य पहिल्या पावसाचा आनंद घेता घेता मजा करतो आम्ही सगळे इकडे कर्जतला. काय म्हणते पाणी येते. पाणी भेटूया मग थोड्या विश्रांतीनंतर. ठीक आहे, आतासाठी बाय बाय. चला मित्रांनो, आम्ही आता निघालो. ठीक आहे. हे आता कर्जतचा आजची जी ट्रिप झाली ती मस्त झाली. हे बाईक्स अशा प्रकारे पार्क होत्या. मस्त जागा आहे ही. गोतावळा म्हणून हा फार्म हाऊस आहे कर्जत साईडला. मस्त झालं. 2 गाड्या राहतील, 2 ते 3 गाड्या. भेटूया मग परत एकदा भुताळ्यावरून. विदा घेतो तुमची. रोहन नागपुरे नाईट वॉकर्स ग्रुप यांचे संवाददाता. हॅलो फ्रेंड्स, आता मी निघालो या फार्म हाऊसमधून. खूप मजा केली. पाऊस वगैरे बघितला पहिला या समर वेकेशनचा. ठीक आहे. तर हे आता 4 बाईक्स आहेत. तुम्हाला इंट्रोडक्शन तर मी आधीच दिलेलं आहे. ठीक आहे. ह्यांच्या मी चाव्या घेऊन टाकलेल्या आहेत कारण लई चिकचिक करत होते घरी निघायला. हे झाले. तर मग परत एकदा भेटू. आता तुम्हाला जातानाचे शॉर्ट्स दाखवू थोडेफार आणि मग नेक्स्ट नवीन व्लॉग याच ग्रुप बरोबर, नाईट वॉकर्स ग्रुप. चला, थँक्यू. Bye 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 bye.